आपलं नाव काय? माझं नाव विराज गुलाब. ओके. तुम्ही कुठे राहिलाय? सेक्टर 19 ऐरोली. ओके. आपलं प्रोफेशन काय? मी एअरक्राफ्ट इंजिनियर आहे. ओके. तर सध्या तुम्ही यायच्या अगोदर तुम्हाला काय पेन होतं? मला लोअर बॅक पेन होतं. अच्छा. आणि तुम्हाला आता आफ्टर सेशन कसं वाटतंय? आफ्टर सेशन मला खूप फरक पडला आहे. ऑलमोस्ट 70% पेन कमी झालं. आजचं लास्ट सेशन आहे, त्याच्यानंतर आणखी इम्प्रूव्हमेंट होईल. ओके. थँक्यू व्हेरी मच.